ऑनलाईन माहिती तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की नवीन फोन खरेदी केल्यानंतर त्या फोनमध्ये कोणकोणत्या सेटिंग्स करणे गरजेचे आहे। तर मित्रांनो, काय होतं आहे, तुम्ही जेव्हा नवीन फोन खरेदी करता तर त्या फोनमध्ये कोणकोणत्या सेटिंग्स आहेत आणि त्या कशा पद्धतीने सेट करायच्या हे तुम्हाला माहीत नसल्यामुळे तुम्ही त्या फोनचा वापर तसाच पुढे चालू ठेवता, पण पुढे जाऊन तुम्हाला फार मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागतं। मित्रांनो, घाबरायचं काही कारण नाही, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की त्या कोणत्या सेटिंग्स आहेत ज्या तुम्हाला नवीन फोन खरेदी केल्यानंतर करायचे आहे। तर चला तर मित्रांनो, आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। नंबर 1, नको असलेले ॲप्लिकेशन फोनमधून अनइन्स्टॉल करून टाकणे। जेव्हा आपण नवीन फोन खरेदी करतो तेव्हा त्या फोनमध्ये भरपूर ॲप्लिकेशन इन्स्टॉल असतात। त्यापैकी भरपूर ॲप्लिकेशन हे थर्ड पार्टी ॲप्लिकेशन असतात, त्याचा उपयोग आपल्याला काही होत नाही। तर त्या ॲप्लिकेशनमुळे आपल्या फोनचं रॅम तर फुल होतंच, पण त्याचबरोबर आपल्या फोनची ऑपरेटिंगसुद्धा स्लो होते। तसेच भारत सरकारने देशाच्या सुरक्षिततेला धोका असल्याने टिकटॉकसारखे पॉप्युलर चायनीज ॲप्लिकेशन आहेत त्यांच्यावर बॅन घातले। तर त्या ॲप्लिकेशन आपल्या नवीन फोनमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल असतात, तर असे ॲप्लिकेशन आपल्या फोनमधून डिलीट करून टाकणे, अनइन्स्टॉल करणे। नंबर 2, ॲटो अपडेट सेटिंग ऑफ करणे। आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन ॲटो अपडेट सेटिंग जर ऑन असेल तर ती ऑफ करणे। त्यामुळे काय होईल, आपल्या फोनमधील नको असलेले ॲप्लिकेशन अपडेट होण्यापासून वाचेल, त्याचबरोबर आपला डाटासुद्धा वाचेल आणि आपली फोन मेमरीसुद्धा फुल होणार नाही। आता जी मी तुम्हाला सेटिंग सांगणार आहे ती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि ही सेटिंग तुमच्या मोबाईलमधील IMEI नंबरशी संबंधित आहे। तुम्ही जेव्हा नवीन फोन खरेदी करता तेव्हा तो फोन तसाच वापरता, पण पुढे जाऊन जर तुमचा फोन तो चोरीला गेला तर तो फोन शोधण्यासाठी किंवा ब्लॉक करण्यासाठी किंवा पोलीस कंप्लेंट करण्यासाठी तुम्हाला या IMEI नंबरची गरज लागते। त्यासाठी तुम्ही जेव्हा नवीन फोन खरेदी करता तेव्हा त्या मोबाईलवरून *#06# हे डायल करायचं आहे। डायल केल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या डिस्प्लेवरती एक नंबर येईल, तो तुमचा IMEI नंबर आहे। तर त्या नंबरची तुम्ही स्क्रीनशॉट काढून ती स्क्रीनशॉट गुगल ड्राईव्हवरती सेव्ह करा किंवा तो नंबर तुम्ही घरात सुरक्षित अशा ठिकाणी लिहून ठेवा। नेक्स्ट सेटिंग जी आहे ती आहे Gmail ID सेट करणे। अनेकदा काय होतं आहे, काही लोकांना माहीत नसते की Gmail ID कशी काढायची, त्यामुळे नवीन फोन घेतल्यानंतर ते दुसऱ्याची Gmail ID सेट करतात, पण पुढे जाऊन फोनचा बॅकअप घेताना किंवा फोन रिसेट करताना त्यांना फार मोठ्या अडचणी येतात। त्यामुळे नवीन फोन घेतल्यानंतर त्यात आपली स्वतःची Gmail ID सेट करायची आणि त्याचा पासवर्ड कोणाला कळणार नाही, दिसणार नाही अशा सुरक्षित अशा ठिकाणी लिहून ठेवायचा। सेटिंग जी आहे ते आहे आपल्या कॉन्टॅक्टविषयी। आपल्या मोबाईलमध्ये 500 ते 600 कॉन्टॅक्ट असतात आणि ते कॉन्टॅक्ट जर समजा डिलीट झाले किंवा आपला फोन फॉर्मॅट बसला किंवा चोरीला गेला तर अशा वेळी आपल्या मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट गेल्यामुळे आपल्याला फार मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो। तर मित्रांनो, अशी वेळ येऊ नये म्हणून आपल्या मोबाईलमधील कॉन्टॅक्ट हे सगळे Gmail IDला सेव्ह करायचे। त्यामुळे काय होतं आहे, आपल्याला हवं त्यावेळी आपण ते कॉन्टॅक्ट मिळवू शकतो। या होत्या सेटिंग्स ज्या तुम्हाला नवीन फोन खरेदी केल्यानंतर करायच्या आहेत। तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आमच्या लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल आयकॉन बटनावरती क्लिक करा। त्यामुळे काय होईल, आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल। तर चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत। धन्यवाद।